नमस्कार मित्रांनो, मी सोम मुळवे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो। तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे। तर मित्रांनो, वेगळं काय ते ऐका। आमच्या गावाच्या बाजूला दोन विहिरी आहेत, एक गावाच्या वरच्या बाजूला तर दुसरी खालच्या बाजूला। तर या विहिरी गेले 10-15 वर्ष किंवा जास्त असू शकतात। वर्षबंद म्हणजे लोकांनी या विहिरीकडे लक्ष दिलेच नाही। त्याचं कारण गावात आलेलं नळ घराजवळ असलेल्या कारणाने माणसांना पाणी जवळून भरणे सोयीचे झाले। त्यामुळे लोकांनी या विहिरीकडे दुर्लक्ष केलं। ज्या विहिरीच्या पाण्यावर माणसांचं जीवन चाललं होतं त्या कित्येक वर्ष लोकांच्या नजरेआड गेल्या। त्याच विहिरींना आठवण करून दिली का दिली ते पुढे समजेल। चला तर आमची विहीर बघायला। लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका। चला। मित्रांनो, ही पाठी खेळते। आता आम्ही खालतो जातो। हे बघा मित्रांनो, खालती पाणी जाते भरायला आणि हे बाबा आता चालत भरून। आता खालती जाऊन भेटू। चला मित्रांनो, डीपीशी पोचलोय आणि ह्या दोघी जणांना लय किचकिच किचकिच करतायत। ही अशी मास्टर आहे आणि ही मोठी बोलणारी आहे। इथून आहे मित्रांनो रस्ता केलेला। हा श्रवण आपला चालवत आहे बघा। हा काय मुद्दाम टाकते कुठून कुठून सायकल। हो, म्हणून तो पडलेला हा। मित्रांनो, हलताय पूर्ण कॅमेरा। ती बघा तिकडनं रस्ता जातोय। घन जंगलामधनं आम्ही फिरताना आटन पडताना घॅंग घॅंग भीम भीम इथून पोचताना लहान पोरांनी बघू नका। दोघा मित्रांनो किती खोल आहे आतमध्ये, अजून हाय हाफ खोल आहे। टाकलेलं आहे, दिसणार नाही। भरलं पाणी। असे मित्रांनो भरतात घाण पाणी म्हणून। ही आपली तोडणारच आहे म्हणून खाडकाड करत देत आहे। हो, भरला आऱ्यावरती खेचताय ना, उचल वर लय जड आहे। समजत नाही, ते देतात ते काढून ते नाही घेवत। हे बघ, आता टाकलं नाही, आता बाहेर काढलं पाण्याचा ड्रम। हो, तुला काय पाहिजे? अरे कातल दिसताय मला। हा एवढा
मी नव्हता. पुन्हा जीप करायचं असलं तर येते याचा. तिथं मधी टाक, तिथं मधी टाक, कातल आहे वाटतं. हे लवलं तिच्यात एक दगड टाकले ना का धपकन आता.
जुगूचा कुत्रा आला. ए जुगूच्या कुत्र्यावर दे सांग. उचली मोजून दाखव. हाय हाय हाय. माप आहेत. विहिरीचं पाणी संपर वाटत. तो हे घे कान्हा. विहिरीचा पाणी चांगलाच. काय नाही जुगू आहे उडी टाकेल झपकन. संकेत काय बरोबर काढतच नाही पाणी. जाताना सो मांडाच नाही तू कलशी आणू का नाही.
ड्रम आहे. रिकामीत 2-3 अड्डा आणायचं. हे खाली जाशील हे, वाकून बघू नको. तिघू बरोबर बघ. बालदी वरून दाखवतो म्हटलं. संख्येचे अर्ध्यातच जात आहे. चला आता क्रिकेट नाही खेळायचा. डबल डबल. नको व्हिडिओ तो येत आहे. हांडा नाही आणला, कलशीच आणला नाही. पटपट चार. लवकर ये.